उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। आषाढी एकादशीच्या निमित्तानं कणकवली कासार्डे विद्यालयात आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला पालखी आणि रिंगण सोहळा पार पडला। या रिंगण सोहळ्यात शेकडो विद्यार्थी, वारकरी आणि संत मंडळींचा पेहराव करून सहभागी झाले होते। आपल्या सांस्कृतिक ठेव्याचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजावं या हेतूनं वारकरी दिंडी रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं। तसेच पालखीतील विविध वारकरी खेळांचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांनी सादर केलं। याची देही याची डोळा पालखी सोहळा अनुभवता आला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।